स्नॅपर रोबोट या फ्रान्स वरसून मागवलेल्या इंटरनॅशनल माशा का बारक्यान गावठी दणको दिल्या. ही इंटरनॅशनल माशाची स्टोरी वायच पहिल्यापासून ऐका. त्याचा झाला असा, शिल्पाचा फोन इलो माका सांगतात तुले मुंबईच्या हॉटेलला फिरलस वायच आमच्या दादरच्या हॉटेलात ये आणि व्हिडिओ बन. मग काय टाय चिपळेन घेतले आणि मी दादर गाठलं. पण भंगला तर हे का ग्राउंड फ्लोअर का काय हॉटेल घालू का गाळो गावलो. त्यामुळे 48व्या मजल्यावर हॉटेल घातलं. त्याच्यात आणि सिलिंगची हाईट पण डबल. हे काय एवढं मोठं झुंबर लावल्यान देवा कंदील लावल्यान असतो आणि त्याच्यात 50 वॅटचा गुलूप सोडल्यान असतो तरी अगदी स्वस्तात मस्त डेकोरेशन झाला. उगाच पैसो हा म्हणून आपलो कसो तरी खर्च कराय. दारिये पिणाऱ्यांची पण हाय चांगली सोय केलेली असा. पण ह्याचे दारिये पण साधे नाही, दारिये पण इंटरनॅशनल असं. मगे बाबला नामका अॅनिमल प्रॉन्स, अॅव्होकाडो सॅलड, ग्रीन चिकन स्लाइडर, कोरियन फ्राईड पनीर आणि स्नॅपर रोबाडा हाडून दिले. नावा वाईज न ऐकलेले असत पण चव मात्र एक नंबर असा. थोरल्यान चिकन स्लाइडर का साईड का घेतात, मी अॅनिमल प्रॉन्स का खोपच्यात घेतलं. मगे बारके ऐकता का बारक्यान करवत काढून स्नॅपर रोबाट्या का चांगलो रेमटावल्या. 48व्या मजल्यावरसून माणसं अगदी मुंगळ्यासारखी तर गाडीओ डोंगळ्या मुंगळ्यासारखे दिसत होते. शेवटी तोंड गोड करूसाठी केक मागवलो. खाऊ एक नंबर असा, पण याची किंमत ऐकून दात खेळी बसा. बिल इला आणि नेमको आयचो फोन इला. एक चांगल्या हॉटेलला हायपाय असा, पण बिल करटेसून दिले. आये म्हणता मेला तुझी लायकीच ती असा. आयेचा राहू दे बाजूक, तुम्ही वेस्टियन का नक्की यावा.